नमस्कार. ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार फ्रेंडशिप डे म्हणून साजरा करतात, तर तेच निमित्त साधून माझी एक कविता आहे, ती तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे हाच मित्र असतो. सुरुवात करतो. लहानपणी जेव्हा शाळेत जातो तेव्हा तो भेटतो, लहानपणी जेव्हा शाळेत जातो तेव्हा तो भेटतो, एकाच बाकावर बसून त्याचाच डबा खातो. कधी काही बिनसलं तर त्यालासुद्धा मारतो, आणि शाळा सुटली की तो हसून बाय करतो. फक्त तेव्हा कळत नसतं हाच मित्र असतो. थोडं मोठं झाल्यावर सदा सोबत असतो, थोडं मोठं झाल्यावर सदा सोबत असतो. 24 तास 7 दिवस अशी मदत असतो. सिक्रेट शेअर करायचं आहे काही तर गुपित असा कान असतो, आणि कितीही काहीही चुकलं तरी वहीचं शेवटचं पान असतो. फक्त तेव्हा कळत नसतं हाच मित्र असतो. असं म्हणतात की मैत्रीमध्ये आपण सॉरी थँक्यू बोलत नाही, त्याच्यावरच लिहिलं आहे. आता याच्याशी मैत्री म्हणजे आभार प्रदर्शनाचा भाग नसतो. आता याच्याशी मैत्री म्हणजे आभार प्रदर्शनाचा भाग नसतो. विल यू प्लीज माझ्यासाठी बोलायचा तर प्रश्नच नसतो. फॉर्मॅलिटी म्हणून सुद्धा प्रेमाने हा शिव्या देतो, आणि तसं नाही झालं तर कुठेतरी चुकल्यासारखा वाटतो. फक्त देवा कळत नसतं हाच मित्र असतो. आता याची संगत म्हटली की व्यसनंसुद्धा लागतात. आणि याचीच संगत म्हटली की व्यसनंसुद्धा सुटतात. संगतीत जेव्हा असतो तेव्हा व्यसनांसारखाच असतो. आणि संगत जेव्हा सोडतो तीही व्यसनांसारखीच सोडतो. फक्त तेव्हा कळत नसतं हाच मित्र असतो. काही मित्रांशी आपण भांडण करतो, माहिती आहे, मित्र दूर होतात त्याच्यासाठी. मैत्री जेव्हा तोडतो तेव्हा आठवणीत राहतो. समोर कधी आला तर तिरका वळून पाहतो. डोळ्यातूनच का असेना राग जरूर देतो, आणि तो रागच का असेना त्यातही आपलेपणा असतो. फक्त तेव्हा कळत नसतं हाच मित्र असतो. आणि हे शेवटचं, सुखदुःखांचा काळ काय येतच राहतो. साथ देणारा साथ काय देतच राहतो. पण मनामधलं हसू चेहऱ्यावरती आणतो, आणि डोळ्यामधलं हसू नकळत पिऊन जातो. तेव्हा खरंच कळतं हाच मित्र असतो. धन्यवाद.